नवीन ॲप्लिकेशन डाउनलोड करण्यासाठी प्ले स्टोअरवर जायचं आहे आणि सर्च बॉक्समध्ये महा स्टुडंट ॲप या नावानं ॲप सर्च करायचं आहे. या ठिकाणी आलेलं आहे. ते ओपन झाल्यानंतर समोर असलेल्या इन्स्टॉल या बटनावर क्लिक करायचं आहे. आपण या ठिकाणी ॲप कोणकोणते तुमच्या मोबाईलमधील परमिशन मागत आहे, तर हे लोकेशन मागत आहे. त्यावर ॲक्सेप्ट या बटनवर क्लिक करायचं आहे. लगेच आपलं जे महा स्टुडंट ॲप आहे, जे की 15.70 MB आहे, ते डाउनलोडिंगला सुरुवात होईल. आपलं इंटरनेट स्पीड कसं आहे त्यावरून आपल्या मोबाईलला हे ॲप डाउनलोड करण्यासाठी वेळ कमी जास्त लागू शकतो. सर्व ॲप डाउनलोड होण्याची वाट पाहायची आणि एकदा ते डाउनलोड झालं की इन्स्टॉल करायचं आहे. अशा पद्धतीने हे डाउनलोड कंप्लीट झालेलं आहे, ते इन्स्टॉल होत आहे.